की मार्चमध्ये कोविड आला आणि एक डिसेंबरपर्यंतचा काळ. त्या 7-8 महिन्यात आमचे 11 पेशंट्स गेले आणि एकाही पेशंटला कोविड नव्हता. ते गेले कारण ह्युमन कॉन्टॅक्टच नव्हता. म्हणजे अनेकदा असं होतं की तू म्हणालीस असं की मुलं बाहेर होती, मग ते इथे एकटे. युजली कसं असतं की मुलं कधीतरी भेटायला येतात, वर्षातनं एकदा तरी येतात. तेव्हा असं मग 2-2 वर्ष सुद्धा कधी कधी मुलं आली नाही, फोन पण नाही, मग काहीच कॉन्टॅक्ट नाही, काही नाही. घरातली माणसं पण त्यांना सांगितलेलं असायचं की आजी ते म्हातारे आहेत तर त्यांना नको व्हायला म्हणून त्यांच्यापासून लांब राहा. त्यामुळे मग आम्ही जवळजवळ महिनाभर सेशन्स आमची पूर्ण बंद होती, कारण तेव्हा ते लॉकडाऊनच चालू होतं. त्यामुळे कोणी येऊ नाही देऊ शकत. त्यामुळे त्या महिन्यात 1.5 महिन्यात पण पेशंट्स खूप डिटेरिओरेट, कारण त्यांना माणूसच नाही. म्हणजे शेवटी आम्हाला तेव्हा असं कळलं ना की तुम्ही काहीही करा, शेवटी माणसाला माणूस पाहिजे.